तव्यावर बादली दोन बोंबलांची दोरी तव्यावर बादली हा जावई बसला जेवा याला त्याची मामी बादली हराम करा मूर्खासारखे बोलू नको इथं काय आहे तू हराम खोरा माझ्या समोरून चालते जा म्हणतो ना खरं जाऊ जा लवकर हराम खोरा इथं काय आहेस तू इथं काय करतो अरे तुला छोटी छोटी चालू पुण्याची डबी तुझ्याकडे असेल त्यांच्या पण नाही शिपाई हराम करू काय झालं तुमचं काय करायचं? शिपाई आमच्या खात्यात का हत्तीच्या खात्यात हराम करू शिपाई हराम करा काय झालं तुझ्या चढपणा तू बाकीचं ध्यान आहे तुला अहो उद्याला हवा हराम करा काय झालं तुमच्या चढपणा शिपाई काय ते लवकर बोल लवकर इथे काढा तुम्ही शिपाई बोलतोस की इकडे येते पण तांबडी सोलू तुझे आराम करा तात्या शिपाई हराम करणं जास्त चवटपणा होतोय तुमचा काय ते लवकर बोला शिपाई हराम करा काय म्हणालास हराम खोरा काय म्हणालास मत सांगली हराम खोरा हे वाव नाही या महाराष्ट्राची शान आहे शान काय म्हणालास माझ्याकडे पडवी पण नाही चारवायला नेला तर शान. काय म्हणालास शान शान नेला तर पडवी कशाला? पण नाही. चारवायला शिपाई हराम करा शिपाई हराम करा हे काय करतात मूर्खासारखे शिपाई हराम करा झोंबायला लागले माझ्या समोर चालत